नमस्कार, मैरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चीज पनीर मॅगी सँडविच. झटपट असं तयार होतं आणि एकदम चीजी. तुम्ही पाहू शकता किती चीजी तयार झालेलं आहे. ते मस्तच भन्नाट असं तयार होतं. चवीचं म्हणाल तर अप्रतिम असं लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी खूप छान झटपट तयार होणारा पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मॅगी करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1 कप पाणी गरम करून घेते. मॅगी आपल्याला थोडी कोरडीच करून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी थोडंच घाला. हे पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये मी ह्या मॅगीचं 1 पॅकेट घालणार आहे. गरम पाण्यामध्ये आपण मॅगी मसाला घालून घेऊया. मी 1 पॅकेट घालत आहे. हा मसाला थोडासा चमच्याने मिक्स करून घ्या आणि यामध्ये आता मॅगी घालून घ्यायची आहे. झाकण ठेवून मॅगीला आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. मॅगी शिजत असताना 1-2 वेळा हलवून घ्या. मॅगीमध्ये थोडंसं पाणी असतानाच पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घालायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं पनीर मी घातलेलं आहे. पनीरमुळे मॅगीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मॅगी आपल्याला पाणी आटून पूर्ण कोरडी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. तुम्ही पाहू शकता मॅगीमधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्या. आपली ही मॅगी तयार झालेली आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊयात. त्यासाठी मी 2 ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. मी इथे व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत. आता ब्रेडच्या एका स्लाईसला आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या स्लाईसला मेयोनीज. हे आपल्याला दोन्ही ब्रेडला छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. स्प्रेड करून झाल्यानंतर ब्रेडच्या एका स्लाईसवर आपण तयार केलेली मॅगी घालून घेऊयात. सगळ्या बाजूला व्यवस्थित ही मॅगी पसरवून घ्या. मॅगी घालून झाल्यानंतर त्यावर आपल्याला हे मोझरेला चीज घालायचं आहे. तुम्ही साधं चीजसुद्धा घालू शकता. भरपूर असं चीज घालून झाल्यानंतर हे सँडविच चटपटीत आणि क्रंची होण्यासाठी मी येथे वेफर्स घालत आहे. जे वेफर्स तुम्हाला आवडत असतील ते यावर घालून घ्या. त्यामुळे सँडविचला छान अशी टेस्ट येते. आता ह्या दुसऱ्या ब्रेडच्या स्लाईसवर थोडंसं ऑरिगॅनो घालून घ्या. ऑप्शनल आहे, असेल तर घाला. आणि थोडंसं आपल्याला यावर चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. ह्या स्लाईसवर तुम्ही पातळ चिरलेला कांदा आणि थोडंसं टोमॅटोसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. आता आपण हे टोस्ट करून घेऊया. पॅनमध्येच मी हे टोस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडंसं बटर घालून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मिडियमच ठेवायची आहे, म्हणजे हे छान असं टोस्ट होईल. आता या बटरवरती तयार केलेलं सँडविच ठेवून द्या आणि वरून थोडंसं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे.
बटर लावून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर झाकण उघडून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा हा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. असाच आपल्याला करून घ्यायचा आहे. हे वरून थोडंसं क्रंचीसुद्धा झालेलं आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच शेकून घ्यायची आहे. थोडंसं बटर लावून घ्या. बटरमुळे चव तर छानच येते. तुम्हाला बटर कमी हवं असेल तर तुम्ही कमी बटरमध्ये सुद्धा हे टोस्ट करून घेऊ शकता. दुसरी बाजूसुद्धा झाकण ठेवून छान टोस्ट करून घ्या. हे सँडविच आपलं छान असं टोस्ट झालेलं आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता. दिसायला तर खूपच छान दिसतंय. चवीलासुद्धा खूप छान लागलं जातं. बाकीचे सँडविचेससुद्धा मी याचप्रमाणे तयार करून घेते. मस्त झटपट तयार होणारी रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देण्यासाठी खूप छान उत्तम पर्याय आहे. मुलं खूप आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.